या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। ठाकरे जाधवांच्या टीकेला निलेश राणेंचं जोरदार प्रत्युत्तर। राणेंचा दरारा उद्धव ठाकरे मोडू शकले नाहीत, दीपक केसरकरांचं विधान। आणि निधी कुरतडणाऱ्या उंदरांना ठेचणार, बबन साळगावकर आक्रमक। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। उद्धव ठाकरेंसोबत घात झाला, महाराष्ट्रासोबत धोका केला, सरकार गेलं तरी सामान्य जनता मात्र उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय। पवेत कणकवली येथील जाहीर सभेत काय म्हणाले आमदार वैभव नाईक? उद्धवजी ज्या हेतूने आणि ज्या झिमतीने आज महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लढा देत आहेत, आज देशातील मोठी असलेल्या शक्तीच्या विरोधात लढा देत आहेत आणि त्यांना पाठिंबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसा आहे तसाच या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुद्धा तसाच पाठिंबा आहे। त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो। खरं तर सकाळपासून उद्धवजींचा दौरा या ठिकाणी सुरू आहे। काल तर काही लोकांनी सांगितलं होतं की उद्धवजींनी जर आमच्या विरोधात बोलले तर आम्ही हा दौरा अडवू। खरं तर उद्धवजींनी काल त्यांच्या विरोधात बोलण्याची भूमिका घेतली होती, आज पण बोललेत। खरं तर आम्ही रस्त्यावरची संघटना आमची शिवसेना आहे। खरं तर तुमच्या वडिलांची दादागिरी आम्ही मोडून काढली, तुमची दादागिरी कुठे ठेवणार याची जाणीव सुद्धा तुम्ही या ठिकाणी ठेवली पाहिजे। ज्याप्रमाणे उद्धवजींनी हा लढा, जो उद्धवजींवर विश्वासघात झाला, महाराष्ट्राचा विश्वासघात झाला आणि उद्धवजींचं सरकार या ठिकाणी गेलं, त्या पक्षाचं नाव गेलं, त्या पक्षाचं चिन्ह गेलं, त्या पक्षाचे आमदार गेले, तरी मुंबईपासून असलेल्या 500 किलोमीटर दूरवर सुद्धा आज हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत। हीच खरं तर ठाकरेंची ताकद आहे, हीच ठाकरेंची शक्ती आहे। खरं तर सामान्य माणूसच क्रांती करू शकतो आणि ही क्रांती तुमच्या आमच्यासारखा सामान्य शिवसैनिक या ठिकाणी करू शकतो। या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गद्दारी कधी चालत नाही, त्याचा आपण निश्चितपणे मागचा इतिहास बघितला। ज्याने ज्याने शिवसेनेची गद्दारी केली त्यांना या शिवसैनिकांनी आणि या मातीने धुळदाण केलेली आपण या ठिकाणी इतिहासात बघितलेली आहे। आज जास्त आपला घेत नाही, परंतु एवढंच सांगेन, ही लढाई आता शिवसेनेची नाही, ही लढाई आता उद्धवजींची नाही, ही लढाई आपली नाही, तर ही लढाई आपल्या सर्वसामान्य महाराष्ट्र लोकांची आहे, जी गुजराती विरोधी आहे, जी परप्रांतीयांच्या विरोधी आहे। आज आपल्या उद्धवजींवर किंवा मराठी माणसावर बोलतोय कोण? दौंडीत राणा असून देत, तोतला असून देत, अनेक जे अमराठी माणसं आहेत, ती अमराठी माणसं या महाराष्ट्रातल्या लोकांविरुद्ध बोलतायत। यांना शक्ती कोणची आहे? यांना शक्ती आहे गुजरातवरून आलेली शक्ती आहे आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा संघर्ष करायचा आहे। आज आपल्याला विचार की महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातमध्ये नेलेत, डायमंड मार्केट गुजरातमध्ये नेलं, आपली फायनल मॅच सुद्धा गुजरातमध्ये नेली, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला बोटीचा प्रकल्प सुद्धा गुजरातला नेला आणि त्यामुळे आपल्याला एक भूमिका घेतली पाहिजे। जर आपल्याला या शक्तीच्या विरोधात लढत असेल तर उद्धवजींच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे। आज खरं तर ज्याप्रमाणे छत्रपतींनी दिल्लीच्या तख्ताला या ठिकाणी सुरुवात लुटली होती, ज्याप्रमाणे छत्रपतींनी आपली भूमिका मांडली होती, त्याचप्रमाणे उद्धवजी भूमिका मांडतायत, महाराष्ट्राची भूमिका देशापुढे मांडतायत। आज आपण बघितलं असाल की अनेक लोक पक्ष सोडून गेलेत, कालच बिहारचे मुख्यमंत्री गेलेत, आज दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना अटक होण्याची शक्यता आहे। आज सगळीकडे ईडी असून देत, अनेक चौकशा असून देत, या सगळ्या लोकांवर लावलेल्या आहेत, परंतु या चौकशा लागून सुद्धा उद्धवजी ठामपणे आपल्या साथीने या महाराष्ट्राचा आवाज
आज ठेवलाय आणि त्याला आपण साथ दिली पाहिजे. खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर सुद्धा अन्याय केला जातो, कुठेतरी चौकशी केली जातात, परंतु आम्ही एक भूमिका घेतली आहे की किती अन्याय झाला, किती त्रास झाला तर उद्धवजी ठाकरेंबरोबर जायचं आणि उद्धवजी ठाकरेंबरोबर आपल्याला यापुढच्या काळामध्ये सुद्धा राहायचं आहे. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचं काही वेळा या ठिकाणी आगमन होईल, परंतु आपल्याला एवढंच सांगतो आणि थांबतो की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये खरं तर लोकसभेमध्ये खासदार विनायक राऊत यांना पुन्हा एकदा आपण निवडून द्यायचं आहे. आज विनायक राऊतांच्या विरोधात उमेदवार मिळत नाही, हीच खरी तर आमची ताकद या ठिकाणी आहे. ज्यांनी गद्दारी केली या जिल्ह्यामध्ये 4 मंत्री आहेत. या जिल्ह्यामध्ये असं कुठलं काम झालंय 4 मंत्र्यांनी गेल्या 3 वर्षामध्ये केलं. आज या जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत, या जिल्ह्याचे उद्योगमंत्री या राज्यातले सुद्धा आहेत, परंतु या जिल्ह्याचा कुठलाही विकास झाला नाही. आणि म्हणूनच अनेक वेगवेगळे मुद्दे घ्यायचे, आमच्यावर टीका करायची. या इथले आमदार सुद्धा सातत्याने या ठिकाणी टीका करतात. जे आपल्यावर आले ते देशभक्त, आपल्यावर गेले ते देशद्रोही, अशी जी भूमिका असेल आणि त्या भूमिकेला आपल्या सर्वांचा विरोध या पुढच्या काळामध्ये सुद्धा राहिला पाहिजे. आपली ताकद, खरं तर शिवसेनेची ताकद आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित दिसून येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. संपूर्ण कोकण शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभं असल्याचं संदेश पारकर यांनी सांगितलंय. पाहूयात कणकवलीतील जाहीर सभेत काय म्हणाले संदेश पारकर. गेल्या अनेक वर्षाच्या राजकारणामध्ये आम्ही पडझड त्या ठिकाणी पाहिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी शिवसेनेची संघटनेची स्थापना स्वर्गीय बाळासाहेबांनी केली आणि त्याचंच नेतृत्व आज त्या ठिकाणी उद्धवजी साहेब करतात, आदित्य साहेब त्या ठिकाणी करतात. खरं तर या जडणघडणीमध्ये अनेक गद्दार निघाले. सातत्यानं 2-4 वर्षांनी ज्यांना ज्यांना पक्षानं मोठं केलं ते पक्ष त्या ठिकाणी सोडून गेले. मोठा आघात संघटनेवर, शिवसेनेवर, नेतृत्वावर झाला. पण शिवसेना, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब हे त्या ठिकाणी डगमगले नाहीत. येणाऱ्या परिस्थितीमध्ये परिणामाची चिंता न करता, पर्वा न करता सातत्यानं शिवसैनिक हा माझ्यावर प्रामाणिक आहे आणि त्या शिवसेनेच्या जीवदैवावर मी पुन्हा एकदा वैभव निर्माण करीन हा आत्मविश्वास घेऊन आज उद्धवजी ठाकरे साहेब त्या महाराष्ट्रामध्ये फिरतात. खरं तर उद्धव साहेब आम्ही आपलं कौतुक करतो. आपल्याला सगळीकडे एकटा पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. सगळीकडे त्या ठिकाणी लोकशाहीची विटंबना सुरू आहे. निवडणूक आयोग आपल्या बरोबर नाही, न्यायालय आपल्या बरोबर नाही, आपल्या बरोबर फक्त आहेत ते शिवसैनिक, आपल्या बरोबर आहेत या महाराष्ट्रातली जनता. आणि म्हणून आज मी इथल्या सगळ्या जनतेचं मी मनापासून आपण कौतुक करतो की आपण अनेक कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये दिले. हे सगळे कार्यक्रम, मग ती शिवसंवाद यात्रा असेल, होऊ द्या चर्चा असेल आणि आजची जनसंवाद यात्रा आहे. भरभरून लोकांनी आपल्याला प्रेम दिलेला आहे. भरभरून जनतेने ठाम विश्वास हा तुमच्या नेतृत्वाच्या मागे त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की ज्या ताकदीने आपण या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद भूषवलं त्याच ताकदीने आपण देशाचे भावी पंतप्रधान व्हा, ही जनतेची इथल्या मागणी आहे, ही महाराष्ट्रातल्या देशाची मागणी आहे. आज काही लोक त्या ठिकाणी निवडणुकीच्या त्याला खुमखुमी येते. त्याला वाटतं की आपण सातत्यानं जनतेला फसवू शकतो आणि त्या ठिकाणी जिंकू शकतो. पण माझ्या शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ज्या राज्यामध्ये जे राणे आणि राणे कुटुंबाचे सातत्यानं शिवसेनेवर, मातोश्रीवर आणि उद्धवजींवर आणि कुटुंबावर टीका करते, या नेत्यांना याच मायभूमीमध्ये, याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये चारी मुंड्या चित करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर 2 वेळा हे राणे त्या ठिकाणी पराभूत झाले. विधानसभेला मालवणमध्ये पराभूत झाले, बांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि त्याला आता निवडणुकीची खुमखुमी यायला लागलेली आहे. त्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी या लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी लढवावी. माझा प्रामाणिक शिवसैनिक त्यांच्या पराभवाची हातली करण्यासाठी उत्सुक आहे आणि त्याचबरोबर खासदार विनायक राऊत ते 3ऱ्यांदा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून ज्याला असं वाटतं की
केंद्रीय मंत्री आहे, आम्ही आमदार आहोत. खरं तर जनतेच्या विकासासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलं होतं. वाटत होतं की तुम्ही विकास कराल, इथं काहीतरी उद्योगधंदे आणाल आणि लोकांना रोजगार द्याल, पण एकही उद्योग त्या ठिकाणी आपण आणू शकलेला नाही. आणि म्हणून अनेक प्रश्न आहेत. खरं तर सभेला फार मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात. उद्धवजींचे विचार त्याला पाहण्यासाठी आणि त्यांचं नेतृत्व, स्वाभिमानी महाराष्ट्राचं नेतृत्व हे घडवण्याच्या करता आपण प्रामाणिकपणे जी जबाबदारी त्या ठिकाणी मिळेल ती जबाबदारी आपण शिकूया. आणि मी आपल्याला सांगतो, विरोधकांना त्या व्यासपीठावरनं सांगतो की आपण निवडणुकीमध्ये आपण उभं राहण्याची हिंमत करा. माझा प्रामाणिक शिवसैनिक आपल्याला मातीत त्या ठिकाणी गाडल्याशिवाय राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मातोश्रीवरती टीका करण्यापलीकडे स्थानिक आमदारांचं कोणतंच काम नाही अशी टीका सतीश सावंत यांनी केली. पाहूयात. पण सावंतवाडीमध्ये सन्माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं, ही माझी शिवसंवाद यात्रेपेक्षा माझं कोकण आहे, माझं अख्खं कुटुंब आहे, म्हणून माझी कुटुंब संवाद यात्रा अशा पद्धतीने त्याने या यात्रेला सुरुवात केलेली आहे. सावंतवाडी असेल, कुडाळ असेल, मालवण असेल आणि त्यानंतर तुमचं आमचं दैवत भराडी मातेचं दर्शन घेऊन आज या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये आपले विचार मांडण्यासाठी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. 2019 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी कणकवलीमध्ये सन्माननीय ठाकरे साहेब आलेले होते आणि आज ज्या पद्धतीने मातोश्री असेल, ठाकरे कुटुंबीय असेल, त्यांच्यावरती या मतदारसंघाचा जो आमदार ज्या पद्धतीने टीका करतोय, ज्याच्याजवळ कोणत्याही विकासाचं विजन नाही आहे, फक्त या जिल्ह्यामध्ये येऊन टक्केवारी घेणं आणि फक्त मातोश्रीवरती आणि ठाकरे कुटुंबांवरती टीका करणं, या पलीकडे इथल्या आमदाराचं कोणतंही काम नाही आहे. अशा आमदाराला आपल्याला या 2024च्या निवडणुकीमध्ये असेल किंवा उद्याची जी लोकसभा निवडणूक सन्माननीय राऊत साहेबांची होणार आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला मागच्या वेळी राऊत साहेबांना जे 2.25 लाखाचं मताधिक्य मिळालेलं होतं, यावेळी आपल्याला 2.5 लाखाच्या मताधिक्याने ह्या लोकसभेची सीट निवडून आणण्यासाठी आजची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. तुमचा आमचा सर्व कार्यकर्त्यांचा, जनतेचा या ठिकाणी उत्साह वाढवण्यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख आज या कणकवलीमध्ये आलेले आहेत. जे सन्माननीय ठाकरे कुटुंबियांवरती, मातोश्रीवरती टीका करतील त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये गाडण्याचं काम आपण सर्वांनी करूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. कणकवलीतील जाहीर सभेत अतुल राव राणे यांनी राणेंवरती प्रहार केलाय. पाहूयात. संपूर्ण महाराष्ट्राचा, कोकणाचा दौरा करतायत आणि त्याला पहिला मान त्यांनी आपल्या कोकणाला दिलाय आणि या आपल्या कोकणातून, सिंधुदुर्गातून तो सुरुवात करतायत आणि त्यासाठी त्यांच्या स्वागतासाठी आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने शिवसैनिक, त्यांच्यावर निष्ठा असलेले शिवसैनिक आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज शिवसेनेवरती कशा प्रकारे आघात झालेत ते आपल्या सर्वांनी पाहिलंय. खोके आणि या खोके सरकारचे गेल्या 1 वर्षभरातले धंदे आपण सर्वांनी पाहिलेत. गेल्या 2-3 महिन्यात या सरकारचे उपद्व्याप आणि या सरकारने केलेले सर्व वेगवेगळे उपक्रम आपण सर्व पाहिलेत. फक्त खोटे जुमले उभे करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची आणि आपल्या भागातला तर जे गद्दार आपल्या भागातले आहेत,
कोकणातून गद्दार झालेत ते फक्त आणि फक्त स्वतःचे व्यवसाय सांभाळतायत. मी आजच ऐकलं वृत्तपत्रामध्ये आणि बातम्यांमधून ऐकलं की इथला टिल्ल्या आमदार आणि त्याचे काही सवंगडी पोलीस स्टेशनला गेले होते की उद्धव ठाकरेंची सभा जर आमच्या इथे झाली आणि जर काय बोलले कोण तर आम्ही उधळणार आहोत. हॅलो. आज ज्यांना कुबड्या घ्याव्या लागल्या, ज्यांना स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, ज्यांना स्वतःचा पक्ष विसर्जित 1 वर्षात करावा लागला, ज्यांना स्वतःची चौकशी थांबवायसाठी भारतीय जनता पक्षाच्याकडे लोटांगण घालावं लागलं, जे आजपर्यंत भारतीय जनता पक्षाला आपचड्डी बाला म्हणून इन्व्हॉल्व होते, ज्यांनी राम गणेश गडकरींचा पुतळा तोडण्यासाठी 5 लाख रुपये दिले होते, हा टिल्ल्या आमदार फक्त या जिल्ह्यामध्ये कमिशन घेण्यासाठी येतो आणि नारळ फोडून उद्घाटन करायसाठी येतो. हा एकमेव राणे परिवाराचा व्यवसाय आजपर्यंत या जिल्ह्याला लुटून काढलाय. पण तेच आमचे मुख्यमंत्री, आमचे पक्षप्रमुख, आपल्या सर्वांचे पक्षप्रमुख ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यांनी या कोकणाला भरभरून दिलं. आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, आदरणीय आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, या सर्वांनी मागणी केली की आम्हाला शासकीय मेडिकल कॉलेज द्या, जिथे या भागातला शेतकऱ्याचा मुलगा हा त्याच्या बुद्धिमत्तेच्या ताकदीवरती शिकू शकेल आणि डॉक्टर होऊ शकेल. उद्धव साहेबांनी त्वरित मान्यता दिली आणि आपल्याला 500 बेडचं हॉस्पिटल दिलं. पण या टिल्ल्याच्या वडिलांनी त्यावेळेला स्वतःचं खाजगी हॉस्पिटल मिळावं म्हणून मुख्यमंत्र्यांकडे विनवणी केली की मला भाजपमध्ये घेऊन माझी फसवणूक केली, देवेंद्रजींनी मला फसवलं, पण मला उद्धवजी तुमच्याकडनं न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे आणि मी या भागातल्या लोकांसाठी हॉस्पिटल उभारले तर मला परवानगी द्या. आपला नेता एवढा उदार मनाचा आहे की त्याने कधी मनात किंतु परंतु ठेवला नाही. त्याने लगेच या भागातल्या लोकांची एक वैद्यकीय सोय होते, त्यांना वैद्यकीय उपचार मिळतील म्हणून लगेच परवानगी दिली आणि हा टिल्ल्या आणि त्याचे पूर्ण परिवार यांनी 8 महिन्याभरात पुन्हा घरं लोकांना सुरुवात केली. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणाचेही पाय धरायचे आणि पुन्हा आपला स्वार्थ साधून झाला का पुन्हा नागासारखा फणावर काढायचं आणि ढसायचं, ही या राणे परिवाराची खरी जात आहे. आजपर्यंत या जिल्ह्याला फक्त लुटून काढलेलं आहे. सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती आपले स्वतःचे व्यवसाय चालवायचे, कोणताही विकासात्मक काम करायचं नाही, कोणतेही धंदे इथे येऊन द्यायचे नाही. आज मिठबावमध्ये एक पर्यटनाचं मोठं व्यवसाय सुरू होत होता, तोही यांनी बंद पाडला. हा पर्यटन जिल्हा आहे, कधी पर्यटन होऊ शकलं नाही. ते या राणे परिवाराला घरी बसवायचं. आज आपल्याकडे उमेदवार म्हणून विनायक राऊत साहेब आहेत. 2 वेळा ते चांगले 1.5 लाख मतांनी आपण सर्वांनी निवडून दिलंय. यावेळेला आपण सर्वांनी प्रतिज्ञा करून 2.5 लाख मतांनी निवडून देऊया. आणि हा बिनजोड उमेदवार आहे, त्यांना आजपर्यंत उमेदवार जाहीर करता नाही आलाय. हीच आपली खरी सर्वांची ताकद आहे आणि हीच खरी शिवसेनेची ताकद आहे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो, कारण वेळ कमी आहे आणि अजून बऱ्याच जणांना बोलायचंय. मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. वैभव नाईकांचं नाव घेता घेता भास्कर जाधव एक माझा उद्धव बोलले आणि एकच हशा पिकला. पाहूयात. महाराष्ट्रामध्ये
20 जून 2022ला ज्या घटना घडल्या त्या घटनेमध्ये सगळे निघून गेले, पण आम्ही 10-15 जण आहोत. या 10-15 जणांमध्ये या उद्धव साहेबांना कदाचित कल्पना नसेल, पुऱ्या कोकणातल्या सगळ्या आमदारांचं तुमच्याच कारकिर्दीमध्ये मंजूर झालेल्या कामाची सगळ्यांचं त्या ठिकाणी स्टे उठवला गेला. फक्त आम्ही दोघेच राहिलो. एक माझा एक माझा वैभव आणि दुसरा मी. एक माझा वैभव आणि दुसरा मी. एक माझा वैभव आणि दुसरा मी. आम्ही दोघांनी ठरवलं काय वाटेल ते होईल, 4 कामं कमी होतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. उद्धव ठाकरे महाराष्ट्रापासून वस्तुस्थिती लपवत आहेत, ते असत्य बोलत आहेत. साईबाबांची शक्ती मोठी आहे, ती तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं केसरकरांनी म्हटलं आहे. पाहूयात. काल उद्धवजी कोकणामध्ये होते आणि विशेषतः सावंतवाडीमध्ये होते. मी साईबाबांचा भक्त आहे, हे काय मी कोणापासून लपून ठेवत नाही. आणि ती जी श्रद्धा असते ती तुम्हाला अनेक संकटातून पलीकडे नेत असते. त्याने काय वाक्य म्हटलं की नेहमी साईबाबांकडे जाणारा आणि सत्तेची ऊब दिसल्यानंतर आपला विचार बदलला, हे जे त्यांनी काय बोललेले आहे हे एवढं चुकीचं आहे. मला शेवटी नाईलाजास्तव हे सांगायला लागतं की जे खरोखर भक्त असतात ते कुठल्याही स्वार्थापोटी कोणाकडेही जात नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही जी वस्तुस्थिती लपवून ठेवलेली आहे महाराष्ट्रापासून, मी स्वतः साईबाबांना साक्ष ठेवून हे सांगू इच्छितो की उद्धव साहेब बोलतात हे 100% असत्य आहे. ते भाजपबरोबर पुन्हा जाणार होते. आणि एवढंच नाही तर ज्याचा उल्लेख त्यांनी केला की सत्तेची ऊब लागल्यानंतर साईबाबांचे भक्त बदलतात म्हणून, त्यावेळेला ज्यावेळेला आमची निश्चित झालं सगळं आणि त्यावेळेला मी मातोश्रीला बसलेलो होतो आणि माझ्यावर आणि सुद्धा एक गृहस्थ होते जे सर्व आमच्या ह्या प्रक्रियेमध्ये होते उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची गाठ घालून देण्यामध्ये. त्यावेळेला उद्धव साहेबांना नेहमीच गंमत करायची सवय असते. त्याप्रमाणे म्हणाले की आता नवीन राज्य येणार आणि ह्या राज्यामध्ये तुम्ही मंत्री असणार. त्यावेळेला मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तुमच्या हाताखाली मी कधीही मंत्री होणार नाही. कोकणचा मनुष्य हा नेहमी स्वाभिमान बाळगतो. मी कधीही मला शिवसेनेमध्ये घ्या म्हणून सांगायला गेलेलो नव्हतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. नारायण राणेंचा कोकणात एवढा दरारा होता की यांच्या गाडीत कोणी पेट्रोल भरत नव्हतं. किती मतं पडत होती शिवसेनेला. सगळे शिवसैनिक राणेंसोबत गेले होते, कुणी उभं राहत नव्हतं. राणेंचा दरारा उद्धव ठाकरे मोडून काढू शकले नाहीत असा टोला हाणत मी तुम्हाला पक्षात घ्या असं सांगायला आलो नव्हतो असा टोलाही दीपक केसरकर यांनी लगावलाय. पाहूयात. तिथं जाऊन त्यांनी जी नारायण राणेंच्यावर टीका केली त्यांनी एक समजून घेतलं पाहिजे की तुम्हाला स्वतःला राहायला सुद्धा कुठल्याही हॉटेलमध्ये जागा मिळत नव्हती. तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी पेट्रोल भरलं जात नव्हतं. एवढी पकड ही राणेसाहेबांची त्या जिल्ह्यावर होती. आणि ते पकडी मागे त्यांच्यावर असलेल्या लोकांचं प्रेम सुद्धा होतं, त्यांचा असलेला दरारा सुद्धा होता, पण ते तुम्ही मोडून काढू शकला नाही. सर्व शिवसैनिक गेलेले होते राणेसाहेबांच्या बरोबर. किती मतं मिळत होती तुम्हाला शिवसेनेमध्ये? शिवसेनेला किती मतं मिळत होती? ॲव्हरेज काढून बघा. प्रत्येकाचा रेकॉर्ड आहे की नाही? नगरपालिकेमध्ये किती मिळत होती? जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये किती मिळत होती? सगळी मिळून 40-45 हजार मतं मिळत नव्हती. त्यावेळेला मी राष्ट्रवादीमध्ये होतो. तुम्ही मला आमदार नाही केलं,
मला आमदार सावंतवाडीच्या जनतेने केलं आणि मी पूर्वीसुद्धा आमदार होतो आणि मी ज्यावेळेला अध्यक्ष होतो राष्ट्रवादीचा त्यावेळेला राष्ट्रवादीला जवळजवळ 1,55,000 मतं मिळत होती सगळ्या ह्याच्यामध्ये आणि त्यावेळेला राणेसाहेब काँग्रेसबरोबर होते आणि त्याच्यामुळे काँग्रेसला जवळजवळ 1,85,000 ते 1,90,000 मतं मिळत होती. मी नुसतं बदललं आणि मी राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये आलो. एका वेळेला शिवसेना 40,000वरून 1,50,000वर गेली. कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये तुमचं अस्तित्व निर्माण झालं. माणसाने किती कृतज्ञ असावं याला सुद्धा मर्यादा असतात. मी तुमच्याबद्दल नेहमी बोलताना आदराने बोलतो. कोणाला खोके म्हणता? 4 पिढ्यांची श्रीमंती आहे माझी. आणि मी तुम्हाला त्यावेळेला सुद्धा माझ्याकडे ज्यावेळेला मागितले गेले इलेक्शनसाठी पैसे त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं की आमच्या संपत्तीचे रेट कमी आहेत, सध्या रेट कोसळलेले आहेत, मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो, परंतु काही मुदत दिली पाहिजे. जे लोक कोणाकडून पैसेच घेत नाहीत ते तुम्हाला पैसे कुठून देणार हा प्रश्न असतो. आणि म्हणून याच्या पुढे कधीही खोके म्हटलं तर ते सहन केलं जाणार नाही. मी स्पष्ट शब्दामध्ये सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. देवगड येथील आंबा बागायतदार शुभम रघुवीर चौगुले यांच्या मुहूर्ताच्या पहिल्या 35 देवगड हापूस आंबा पेट्या मार्केटमध्ये पाठवण्यात आल्या आहेत. तर आता आपण आहोत रघुवीर चौगुले यांच्या या ठिकाणी त्यांनी आज मुहूर्ताचा जो आहे तो हापूस आंबा पेटी मार्केटमध्ये ते पाठवत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता हे ऑक्टोबरमध्ये मोहर आला. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून मोहर यायला सुरुवात झाला. सकाळी 1 फवारणी, दुपारी 1 फवारणी, संध्याकाळी 1 फवारणी, 3 फवारणी करावे लागतील दिवसाला. आणि हे तुडतुडा म्हणा किंवा इतर जी थ्रिप्स वगैरे हे रोगराई होऊ नये म्हणून दिवसातून 3 वेळा फवारणी करावी लागली. अशी जवळजवळ ह्या बागेला 22 फवारण्या झाल्या आजपर्यंत. 22 फवारण्या झाल्या आणि ह्या सगळ्याच फवारणी असून व्यवस्थित सगळं औषध पाणी करून हे आंबे उतरले आहेत. आम्ही बदलत्या हवामानाचा ह्या आंब्यांवर कशा प्रकारे परिणाम झाला? बदलत्या हवामानामुळे म्हणजे वातावरण हा थ्रिप्स जो आला आहे त्या थ्रिप्समुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना हवालदिल केलेला आहे. म्हणजे एका बागेत जवळ 100 पेटी पाहिजे ते 100 पेटी ठिकाणी 5 पेट्या पण आंबे नाही आहेत अशी थ्रिप्सने परिस्थिती केलेली आहे. आणि या थ्रिप्सवर औषधं चांगली नाही. औषधं चांगली नसल्यामुळे थ्रिप्स हा एवढा बारीक कीटक प्राणी आहे तो मरत नाही आहे. का तर औषधाचा रिझल्ट चांगला मिळत नाही म्हणून. अशी परिस्थिती आज शेतकऱ्यांची झालेली आहे. आपण आता जर 100% जर ह्या देवगडच्या शेतकऱ्यांचा जर विचार केला तर 100% पैकी आतापर्यंत किती आंबा हा मार्केटमध्ये अजूनपर्यंत दाखल झालेला आहे? जवळजवळ जास्त नाही झाला आहे. आता लोकांची किरकोळ सुरुवात झालेली आहे आणि किरकोळ सुरुवातीमुळे काय जवळजवळ कोणचे 2 पेट्या, कोणचे 5 पेट्या, कोणचे 4 पेट्या, कोणचे 10 पेट्या असंच सुरुवातीचा जो ऑक्टोबरचा मोहर आहे त्या मोहराचे आंबे आहेत. तरी आज आपण ह्या किती पेट्या मार्केटमध्ये पाठवत आहात? आम्ही 32 पेट्या तोडलेल्या आहेत. 32 पेट्या होतील. तुम्हाला काय अंदाज वाटतो किती रेट मिळेल मार्केटमध्ये? आता जवळपास 15-20 हजार पासून पेट्याचा रेट चालू आहे. मी स्वतः आधी पिकून विकतो आंबा आणि आंब्याची क्वालिटी जर चांगली असेल तुमच्या तर तुम्हाला 4 पैसे चांगले मिळणार, दर चांगला मिळतो. जर तुमची क्वालिटीच जर खराब असेल तर तुम्हाला दर मिळणार नाही. आमचा आंबा सगळा आतून साका होत नाही ही आम्ही काळजी घेतलेली आहे आणि साका आंबा नसल्यामुळे आम्हाला रेट चांगला मिळतो. नुकसान भरपाई हे शासन देतं का आपल्याला? शासन नाही मिळत, तेवढी नुकसान भरपाई शासन देत नाही. त्याच्यावर काय आपण आवाज वगैरे उठवता? आता चालू आहे, आवाज उठवत आहेत. सगळे शेतकरी एकत्र झाले आहेत आणि या संकटाला आता सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शासनापर्यंत जायला पाहिजेच. मग तुम्हाला काय वाटतं की शासन त्याची दखल घेईल की नाही? घेणार. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि शासन सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देईल. याच्यातून सगळे शेतकरी एकटावलेले आहेत. कारण काय की औषधं भोगस असल्यामुळे थ्रिप्सवर जो परिणाम करायला पाहिजे औषधाने तो होत नाही आहे. त्यामुळे सगळे शेतकरी आता कंटाळले आहेत, वैतागले आहेत. बागा अक्षरशः फवारणी करायचे सोडलेले आहेत आणि ह्या थ्रिप्समुळे हवालदिल झालेले आहेत शेतकरी, कर्जबाजारी झालेले आहेत शेतकरी. त्या बागेला 22 फवारणी बरोबर ऑक्टोबरपासून ह्या 8 दिवसापूर्वीपासून 8 दिवस झाले आता बंद केले ह्या बागेचे 22 फवारणी झाल्या आहेत. आता हे 35 पेट्या जे होतील जवळजवळ
तर आम्हाला खूप आनंद झाला आहे की एवढ्या संकटातून पाऊस, हे वातावरण, हवामान याच्यात जो आम्ही उतरले आंबे, हे आम्हाला खरोखर श्रमाचं फळ, आमच्या कष्टाचं फळ मिळालं आहे आणि त्याचं आम्ही सोनं करणार. नक्कीच. तर आपण पाहिलात की चौगुले जी या ठिकाणी आहेत, तर यांनी कशा प्रकारे हा बदलत्या हवामानावर तुडतुडा असेल, थ्रिप्स असेल, या रोगांपासून बचाव करत आज ह्या 35 पेट्या आज शुभ मुहूर्तावर त्या मार्केटमध्ये पाठवत आहेत. कोकण 7 लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. सार्वजनिक बांधकाम विभागानं गेल्या 10 वर्षात आंबोली घाटात 40 कोटींपेक्षा अधिक निधी खर्च केला. याचा हिशोब मागण्यासाठी आम्ही आज कार्यकारी अभियंत्यांची भेट घेतली. भ्रष्टाचारात जे अधिकारी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची आमची प्रमुख मागणी आहे. याविरुद्ध प्रखरचं आंदोलन आम्ही उभारणार आहोत, असं मत बबन साळगावकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. कार्यालयातल्या एका जेईने त्या सामाजिक संघटनेच्या अध्यक्षाबरोबर 8 लाखाची तोड करून तो विषय थांबवला. समजलं काय? त्या अधिकाऱ्याची चौकशी करा जो मध्यस्थी करणार आहे त्याची. हे आहे ना, ही खरी आहे, खोटं काही नाही. दादा आणि तुम्ही यायच्या पूर्वी जे काही ते घडलेलं आहे, म्हणजे पैसे लुटण्याचं काम, त्याच्यामुळे ह्या घाटाची परिस्थिती झाली. गेल्या 3-4 वर्षात काही त्याची दुरुस्ती काही नाही. अक्षरशः तर 4 वर्षापूर्वी ना घाटाच्या बाजूने चर मारून ती पाईपलाईन घालायला 3-4 वाजता येताना त्या घाटात धुक्याचे असे प्रॉब्लेम होतात ना, समोर काही मात्र दिसत नाही. काही कळलं ना? रिफ्लेक्ट मोस्ट इम्पॉर्टंट साहेब. आम्ही काही चुकीची मागणी करत नाहीये. तुमची मागणी चुकीची बिलकुलच नाही, एकदम रास्त आहे. आता आपण बजेटमध्ये टाकून त्याला फंड उपलब्ध झाला ना की ते करून घेऊ. दुसरी गोष्ट, आता तो NH झालेला आहे, त्याच्यामुळे NHचे जे अधिकारी त्यांच्याशी माझं बोलणं, तर NHकडे गायडन्ससाठी किंवा इतर मोठ्या प्रमाणात बसत. ऍटलीस्ट आता जसं त्यांनी बघा घाटामध्ये वरती त्या नेट लावलेले, सो नेट लावले सुरक्षितेच्या दृष्टीने लावले. हे पण सुरक्षितेच्या दृष्टीने NHकडे बऱ्या प्रमाणात निधी उपलब्ध असतो. सो मी त्यालाही रिक्वेस्ट करणार आहे. कालच माझ्याकडे यांचं पत्र आले, कोल्हापूरच्या NHचं पत्र आलेलं आहे की त्यांनी आम्हाला म्हटलं की हा रस्ता गेले होते, हो साईडवरती गेले, त्याचा अर्थ निघतो आणि त्या प्रवास भत्ते त्यांचे सगळे द्या. त्यानंतर कार्यकारी अभियंता या काळामध्ये कोण होते, इंजिनियर्स कोण होते, सब इंजिनियर्स कोण होते, त्याची लेखी माहिती आम्हाला मिळायला पाहिजे. त्यानंतर जो रिफ्लेक्टर बसवत आहे, ते दरवर्षी मोठ्या प्रमाणात रिफ्लेक्टर बसवत आहे. रिफ्लेक्टरचा खर्च अवाके सवा घेतला गेलाय, त्याची बिलं काढली गेली, रिफ्लेक्टर त्या ठिकाणी दिसत नाही. अशा स्वरूपाचं सगळं प्रकार मोठ्या प्रमाणात झाला. जवळजवळ 40 कोटी रुपयापेक्षा जास्त भ्रष्टाचार ह्या रस्त्यावरती झालेला आहे असं आमचं पूर्ण मत आहे. आणि त्याची सखोल चौकशी खात्यामार्फत, सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी ह्या अधिकाऱ्यांची गुन्हे दाखल करावे. साहेब सखोल सांगतो, ह्यांचे हे जे कुठे पनवेलमध्ये जे डान्स बार्स आहेत, यामध्ये तुमचे अधिकारी असतात. तुमचे तुम्ही म्हणून परत मी बोलू शकतो ना, तुम्ही नाही मी सांगतो लक्षात, बोलण्याच्या विषय आला लक्षात द्या. परंतु असू दे ना, शूटिंगच्या समोर शूटिंगमध्ये असं स्टेटमेंट आमच्या कार्यालयात तुम्ही करणं हे उचित नाही असं मला. हे बघा लक्षात घ्या, हे आम्ही कशाला आलोय, भ्रष्टाचार झाला म्हणून आलो, भ्रष्टाचार झाला म्हणून. आणि काही अधिकाऱ्यांचे काही लक्षात द्या, मी भ्रष्टाचारात मामला याची गरज होती इथं. खरंच ते अपघातामध्ये अनेक लोक गेली, अपघातामध्ये अनेक लोक गेली. नाही लक्षात घ्या, अपघातामध्ये आपण कुठेतरी ते डान्स बार वगैरे विषय ठीक आहे, अपघातामध्ये अनेक लोक गेली हे सत्य आहे. अपघातामध्ये अनेक लोकांचं नुकसान झालं हे सत्य आहे. अपघातामध्ये अनेक लोकांना वाहनांचं नुकसान झालं हे सत्य आहे. म्हणजे ह्याच्यात काय नाही. काही अधिकाऱ्यांची आहे गोव्यामध्ये फ्लॅट्स आहेत, 8 एका इमारतीमध्ये फ्लॅट आहेत. हे जर बोललं तर त्याची चौकशीमध्ये घ्या तुम्ही. 8 ह्यांची ईडी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे. ह्यांची ईडीच्या मार्फत चौकशी व्हायला.
आम्ही हवेत बाण मारत नाही. ज्या जर ह्या कार्यकारी अभियंत्याच्या खुर्चीवरती बसून जर त्या ठिकाणी जर भ्रष्टाचार तुमच्याविषयी बोलत नाही, लक्षात घ्या. तुमचा मी रिस्पेक्ट करतो. तुम्ही आनंद पहिल्या दिवसापासून तुम्ही मला रिस्पेक्ट केलाय. आम्ही तेवढा रिस्पेक्ट, जे रिस्पेक्ट करतील त्याला रिस्पेक्ट आम्ही ठेवतोय. परंतु जर ज्याच्यामध्ये ह्या विषयामध्ये यांच्या भ्रष्टाचारामध्ये एखाद्याचे संसार, अनेक संसार जर उद्ध्वस्त होत असतील तर त्याच्यावरती आम्ही बोलायचं नाही. या ठिकाणी हे बघा, हा जो विषय ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अभियंता असतील, महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, यांच्यापर्यंत आम्ही जाऊ आणि शेवटचा स्टेज आम्हाला हे न्यायालयीन बाबीसाठी सगळे विषय हवे आहेत. आणि न्यायालयामध्ये आम्ही हे जर गुन्हे दाखल होत नसतील तर आम्ही न्यायालयात जाऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहोत. तर आम्हाला तुम्ही सखोल चौकशी करून याबाबतची आणि खाते अंतर्गत तुमच्या अधिकारामध्ये ते तुम्ही करा. ते वरती तुम्ही पाठवा. परंतु ह्या अधिकाऱ्यांच्या सर्व प्रॉपर्ट्या सहित प्रत्येकाची चौकशी व्हायला हवी. आणि आम्ही शांत बसणार. आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे या ठिकाणी आंदोलन करू. आणि आंदोलन करूनही जर शासनाला जाग येत नसतील, मुख्यमंत्र्यांना जाग येत नसतील तर या ठिकाणी कायद्याचे आधार घेऊन त्या ठिकाणी कायदे आम्ही गुन्हे दाखल करू. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विभागाने केलेल्या काही रस्त्यांची माहिती, काळीसाद पॉइंट, महादेव पॉइंट, हिरण्यकेशी हे रस्ते खराब झाले. हे फोटोसहित तुम्हाला दिले. हे रस्ते खराब झाले त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आमच्या विभागामार्फत झालेले कधी झाले चौकशी होतो. मुळात तुम्ही बघितलंय की आंबोलीमध्ये असंख्य अपघात झालेले आहेत. गेल्या वर्षीत केलेला रस्ता पूर्ण खराब झाला आणि सहज म्हणून आम्ही आंबोलीतनं खाली उतरत असताना लक्षात बाब आल्यानंतर आम्ही या संदर्भात त्यांना गेल्या 3 तारीखला भेटलो होतो. 3 तारीखला भेटल्यानंतर आंबोलीचा आता सगळे खड्डे बिड्डे बुजून चांगला रस्ता ते बनवत आहेत. परंतु गेले 10 वर्षामध्ये आंबोली घाटात जवळजवळ 40 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च झाला आहे. आणि त्या खर्च मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहे. आणि त्यांच्याकडे प्रमुख मागणी ही आम्ही अशी केली की त्यांनी गुन्हे दाखल करावेत. जे इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, हे सगळे अभियंते ह्या असताना हे रस्ते खराब का होतात हे मुख्य कारण आहे. आणि आंबोली हा घाट रस्ता आणि आंबोलीच्या परिसरचे सगळे रस्ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेत, दाखवलेत आणि त्यांनी मान्य केले की हे सगळे रस्ते खराब झालेले आहेत. आपण व्हिजिट करून या संदर्भात वरिष्ठांची चर्चा करून काय तो निर्णय घेतोय. परंतु त्यांना निर्णय नाही घेतला असेल तर आम्ही न्यायालयात जाणारच. परंतु याही पुढे जाऊन एक प्रखर आंदोलन आंबोली घाट, आंबोलीचा पर्यटन वाचवण्यासाठी आम्ही करणार. त्यानिमित्ताने या निमित्ताने सांगतोय. परंतु आंबोलीमध्ये आंबोली, गेळे आणि चौकूळ ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सैनिक राहतात. आज रिटायर होऊन आलेले सैनिक हे देशासाठी लढत होते. आज त्याच सैनिकांना मी आव्हान करतोय की आंबोलीचा आलेला निधी कोणीतरी अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर कुठून खातायत. या हुंदरांना मारण्यासाठी आम्ही आंदोलन उभा करतोय. त्या आंदोलनामध्ये त्या सर्व सैनिकांनी सहभाग दर्शन आंबोलीचं पर्यटन वाचवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी त्यांना आव्हान या ठिकाणी करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. चेहरा दिसत नाहीये ना. आपल्या बाजूला आहे बस असं आम्ही थांबतो. भयानक आहे बाबा. हो, त्यांनी एकदा शिंग लावली की मग गेलं चौकात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. शिवसेना जिंदाबाद. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला? मी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मस्जिद बटवाले आज या ठिकाणी उपस्थित खोत साहेब, सतीशजी सावंत साहेब, सुशांतजी नाईक साहेब, सरवंत साहेब, निसार बाय. आज साहेबांची आमची भेट झाली. साहेबांनी आम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून एक शिवाजी महाराजांची भेटवस्तू म्हणून एक फ्रेम दिली. साहेबांनी बघून ते आम्हाला कौतुक केलं आणि जे काही प्रकरण वर्षा बंगल्यापासून ते मातोश्रीपर्यंत साहेबांचा जो प्रवास झाला होता ते अजूनही आमच्या डोळ्यासमोर ते दिसत आहे. ज्या लोकांनी साहेबांबरोबर विश्वासघात केला, येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वजण त्यांना भुईसपाट आम्ही करणार आहे आणि त्यामध्ये आमचा अल्पसंख्याक समाजाचा, खास करून मुस्लिम समाजाचा मोलाचा वाटा असेल आणि साहेबांना पुन्हा एकदा आम्ही मुख्यमंत्रीपदावर बघण्याचे आमचं हे स्वप्न आहे आणि ते हे 2024च्या निवडणुकामध्ये आम्ही ते स्वप्न पूर्ण करणार. संपूर्ण आमचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजही साहेबांच्या पाठीशी आणि शिवसेनेची भक्कमपणे उभा आहे आणि त्या कार्यातून आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आती तालुक्यांमध्ये आम्ही अल्पसंख्याक समाजाची योग्य ती बांधणी केलेली आहे. काल मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सभेसाठी उपस्थित होते कणकवलीमध्ये. उद्धव साहेबांनी देखील सांगितलं की मोठ्या संख्येने उपस्थित काय सांगाल? मुस्लिम समाज साहेबांच्या मागेच आहे. पूर्ण महाराष्ट्रातला मुस्लिम समाज साहेबांच्या मागे आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मुस्लिम समाज तर आमच्या नजरेखालीच आता आम्ही पूर्ण समाजाची आमच्या बांधणी केलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही आमच्या मुस्लिम समाजाचं जे मतदान आहे ते शिवसेनेचे आणि उद्धव साहेबांच्या आमच्या पाठीशी असणार आणि उद्धव साहेबांना आम्ही पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची जे बघण्याचं आमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करणार आणि त्याच्यात आमचा मोलाचा वाटा असेल. आणि येणाऱ्या काळांमध्ये आम्ही अल्पसंख्याक सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मेळावा घ्यायचा ते पण आम्ही प्रयत्न आमचे चालू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. काल उद्धव ठाकरे सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर आले होते. सावंतवाडी, कुडाळ आणि नंतर कणकवली असा तो त्यांचा दौरा होता असं मला समजलं. भास्कर जाधव सावंतवाडीला काही बोलला नाही, कुडाळला आला नाही आणि चोरासारखं कणकवलीच्या सभेपर्यंत पोहोचला. इतक्या दिवसानंतर उद्धव ठाकरे आले होते. असं वाटलं की काहीतरी सिंधुदुर्गासाठी चांगलं बोलून जातील. मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष ते होते, तर मी मुख्यमंत्री म्हणून काय केलं सिंधुदुर्गासाठी असं काहीतरी सांगून जातील. पण त्यातलं काही न सांगता राणेंना फक्त शिव्या देण्यासाठी कालची जाहीर सभा ती आयोजित केली होती. म्हणायचं राणे संपले, पण पूर्ण सभेमध्ये फक्त राणेंवरच ती सभा चालवायची, राणे या नावावर. भास्कर जाधव 18 महिने गरोदर भास्कर जाधव, त्याची लायकी जर कोण ओळखत असेल तर निलेश राणेपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची लायकी कोणच चांगली ओळखत नाही. त्याची भाईगिरी जी होती चिपळूणमध्ये ती निलेश राणेंनीच संपवली. हा वाळू चोर भास्कर जाधव हातपाटीच्या वाळूवर घर चालवतो आणि नको नको ते धंदे यायचे आहेत तो दुसऱ्यांचे बाप काढतो. भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस हे तुझ्या आईला देखील माहित नाही, एवढं लक्षात ठेव. तू जेवढी भाषा घसरवशील त्याच्यावर पलीकडे जाऊन निलेश राणे तुला उत्तर देणार, एवढं लक्षात ठेव. आता आमचं पक्षाचं अभियान चालू आहे 15 तारखेपर्यंत, 15 फेब्रुवारीपर्यंत. 16 तारखेला मी गुहागरात जाणार, जाहीर सभा आहे माझी. जी काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना भास्कर जाधव, तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. म्हणे बाळासाहेबांनी ह्याला सांगितलं, तुला सांगायला तू किती वर्ष पक्षात होतास? जेव्हा होता तेव्हा मातोश्रीच्या गेटच्या बाहेर असायचा. मग बाळासाहेब तुला कधी बोलले? आणि ह्याचा पुरावा की हा काय बोललाय की मी राजकारणातून संन्यास घेईन जर मी ठाकरे कुटुंबावर जर काय बोललो असेल तर, तू काय बोललायस ते? शिवसेना पक्षाबरोबर काम केलं, शिबिर दिलं, दिवसभर चाललं, सकाळी कोण काय बोलला, काय बोलला, काय बोलला ते बसायचं नाही, ते ऐकायचं नाही की माझा पवार किती वेळ बसतो तुम्ही कशा बसा वाशरू आदित्य ठाकरे. ऍक्टिंग करतो आदित्य ठाकरे. मी काहीच बोललो नाही 15 वर्षामध्ये, आणि जर बोललो असेल तर मी संन्यास घेईन असं तुमच्याच सर्वांसमोर बोलला होता. आता घेशील का रे संन्यास? घेशील? आता सांग भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस? संन्यास घेऊन दाखव. आजपर्यंत मी कधी पातळी सोडली नव्हती. एक मर्यादेमध्ये राहून आपण टीका करतो. एका माजी मुख्यमंत्र्याला, एका कुटुंबाला तू जे बोलतोयस ना, मी मागे खेडमध्ये येऊन तुला सांगितलं होतं, भास्कर याच जन्मात तुझा हिसाब चुकता करणार हाच निलेश राणे, तुला नाही सोडत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. काल उद्धव ठाकरे सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आले होते. सावंतवाडी, कुडाळ आणि नंतर कणकवली असा तो त्यांचा दौरा होता असं मला समजलं. भास्कर जाधव सावंतवाडीला काही बोलला नाही, कुडाळला आला नाही, आणि चोरासारखं कणकवलीच्या सभेपर्यंत पोहोचला. इतक्या दिवसानंतर उद्धव ठाकरे आले होते, असं वाटलं की काहीतरी सिंधुदुर्गासाठी चांगलं बोलून जातील. मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष ते होते, तर मी मुख्यमंत्री म्हणून काय केलं सिंधुदुर्गासाठी असं काहीतरी सांगून जातील. पण त्यातलं काही न सांगता राणेंना फक्त शिव्या देण्यासाठी कालची जाहीर सभा ती आयोजित केली होती. म्हणायचं राणे संपले, पण पूर्ण सभेमध्ये फक्त राणेंवरच ती सभा चालवायची, राणे या नावावर. भास्कर जाधव
ज्या भाषेमध्ये काल बोलला, आता आपण सगळे पत्रकार आहात, आपण जी भाषा त्याची दाखवली, आज ह्या पत्रकार परिषदेमध्ये माझी पण भाषा तुम्हाला जशीच तशी महाराष्ट्राला दाखवावी लागेल, माझी विनंती आहे. 18 महिने गरोदर भास्कर जाधव, त्याची लायकी जर कोण ओळखत असेल तर निलेश राणेपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची लायकी कोणच चांगली ओळखत नाही. त्याची भाईगिरी जी होती चिपळूणमध्ये ती निलेश राणेंनीच संपवली. हा वाळू चोर भास्कर जाधव हातपाटीच्या वाळूवर घर चालवतो आणि नको नको ते धंदे यायचे आहेत, तो दुसऱ्यांचे बाप काढतो. भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस हे तुझ्या आईला देखील माहित नाही, एवढं लक्षात ठेव. तू जेवढी भाषा घसरवशील त्याच्यावर पलीकडे जाऊन निलेश राणे तुला उत्तर देणार, एवढं लक्षात ठेव. आता आमचं पक्षाचं अभियान चालू आहे 15 तारखेपर्यंत, 15 फेब्रुवारीपर्यंत. 16 तारखेला मी गुहागरात जाणार, जाहीर सभा आहे माझी. जी काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना भास्कर जाधव, तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार. म्हणे बाळासाहेबांनी ह्याला सांगितलं. तुला सांगायला तू किती वर्ष पक्षात होतास? जेव्हा होता तेव्हा मातोश्रीच्या गेटच्या बाहेर असायचा. मग बाळासाहेब तुला कधी बोलले? आणि ह्याचा पुरावा की हा काय बोललाय पण फक्त तो जे बोलला ना की मी राजकारणातून संन्यास घेईन जर मी ठाकरे कुटुंबावर जर काय बोललो असेल तर, आता भडव्या ऐक तू काय बोललायस ते. परंतु काल त्यांनी पवार साहेब शिवसेना पक्षाबरोबर काम केलं, शिबिर दिलं, दिवसभर चाललं, सकाळी कोण काय बोलला, काय बोलला, काय बोलला ते बसायचे नाही, ते ऐकायचे नाही की माझा पवार साहेब किती वेळ बसला तुम्ही कशा वाशरू आदित्य ठाकरे. ऍक्टिंग करतो आदित्य ठाकरे. एका हे व्हिडिओ मी माझ्या ट्विटर हँडलवर टाकणार आहे, आपण सगळ्यांनी बघून घ्या आणि लिंक पण आपल्याला सगळ्यांना पाठवतो. मी काहीच बोललो नाही 15 वर्षामध्ये, आणि जर बोललो असेल तर मी संन्यास घेईन असं तुमच्याच सर्वांसमोर बोलला होता. आता घेशील का रे संन्यास? घेशील? आता सांग भास्कर जाधव तू किती बापाचा आहेस? संन्यास घेऊन दाखव. आजपर्यंत मी कधी पातळी सोडली नव्हती. एक मर्यादेमध्ये राहून आपण टीका करतो. एका माजी मुख्यमंत्र्याला, एका कुटुंबाला तू जे बोलतोयस ना, मी मागे खेडमध्ये येऊन तुला सांगितलं होतं, भास्कर याच जन्मात तुझा हिसाब चुकता करणार हाच निलेश राणे.
तुला नाही सोडत. आणि ज्या दिवशी समोर आलास तर तुला दाखवतो. तू जे मागून बोलतोस ना, एकदा समोर येऊन बोलून दाखव. तू सांगेल ते वेळ आणि सांगशील ते ठिकाण निलेश राणे येतो. आणि जे तू स्टेजवर बोलतोस ते एकदा समोरासमोर बोलून दाखव. मग मला बघायचं तू कुठला मोठा मर्द आहेस ते. जे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण करतोस ना, ही पद्धत झाली. जाहीर सभेमध्ये एका कुटुंबाला शिव्या देण्यासाठी तो काय व्यासपीठ होतं काय ते? ह्याला पवार साहेबांनी महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष केला. निवडणुकीच्या तोंडावर ह्याला हकलला. सुनील तटकरेंना आणला. पवार साहेबांना पण तुझी लायकी कळली भडव्या. पवार साहेबांनी ओळखलं की ह्याला जर ठेवला तर निवडणूक आपल्या हातातून जाते. निवडणुकीच्या तोंडावर भास्कर जाधवला बाजूला केला. काही वर्षानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर 2.5 वर्ष मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ त्याला मंत्री केला का? म्हणजे उद्धव ठाकरेला पण याची लायकी माहिती, हा मंत्री बनायच्या लायकीचा नाही. प्रदेश अध्यक्ष म्हणून शरद पवारांना कळलं की हा अध्यक्ष राहिला तर आपण निवडणुका जिंकू शकत नाही. धोंगणावर लाथ मारून याला बाहेर काढलं आणि सुनील तटकरेंना आणलं. तेव्हाची राष्ट्रवादी म्हणतो. उद्धव ठाकरेंनी याला मंत्री केला नाही. आणि आता सगळीकडे जे काय फिरवतायत ना या भास्कर जाधवला, ते फक्त कुत्री भुंकण्यासाठी कुठेतरी लागतंय ना, त्याच्या पलीकडे या भास्कर जाधवचा उपयोग घरात नाही किंवा घराच्या बाहेर नाही. याची 4 मुलं आहेत, त्यापैकी एकच याच्यासारखा दिसतो. आम्ही विचारलं का रे बाकीचे ते 3 कुठून आणले ते, किंवा कोण आलं होतं? काय मर्यादा वगैरे काय आहे का ना? आम्ही मर्यादा सोडली तर तू आमच्या नेत्यांवर बोलतो ना, आम्ही उद्धव ठाकरेला शिव्या घातल्या तर काय होईल? आजपर्यंत उद्धव ठाकरेला अपशब्द एकदा कधीतरी संजय राऊतने आम्हाला पातळी सोडून बोलायला लावलं होतं, तेव्हा एकदाच फक्त पातळी सोडून मी उद्धव ठाकरेंबद्दल बोललो होतो. आज जरा सविस्तर बोलणार आहे म्हणून जरा ऐकून घ्या. त्यानंतर उद्धव ठाकरेंवर कधीच काय बोललो नाही. मी उद्धव ठाकरेला फावड्या म्हटला तर, आणि उद्धव ठाकरे सारखा कपटी माणूस या महाराष्ट्रात नाही, नीच माणूस या महाराष्ट्रात नाही, हे मी अगोदर सांगून झालं. कारण ऐका, व्यासपीठावर शिवीगाळ करत होती, उद्धव ठाकरे हसत होते. का रे बाबा, तुला शिवी घातल्यावर तुला वाईट वाटतं ना? तुझ्या मुलाला वाईट वाटतं ना? मी तुला फावड्या म्हणेन, कमरेत वाकडा म्हणेन, हा? तुझी मुलं तुझी 2 मुलांवर शंका घेईन, वाईट वाटतं ना? अरे तू ठाकरे कुटुंबाचं सांगतो ना भास्कर जातो, आता मी ठाकरे कुटुंबावर येतो. चल, काय ठाकरे कुटुंब? कुठे आहेत सुना? कुठे आहेत भावंड? जयदेव ठाकरे कोर्टामध्ये काय म्हणतायत? ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे. हा कोणाचा मुलगा आहे? त्याचा DNA तपासा. ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे? त्याचा DNA तपासा. त्यांचा रोग कोणावर आहे? जयदेव ठाकरेंचा. कोणावर आहे? आम्ही काढू? अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली. तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे आहे? अहो ते जाऊ दे, थापा कुठे आहे? थापा शिंदे साहेबांबरोबर आहे. स्मिता वहिनी शिंदे साहेबांबरोबर आहे. जयदेव ठाकरे शिंदे साहेबांबरोबर आहे. उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो. हा कुटुंब प्रमुख. हा नीचातला नीच आहे उद्धव ठाकरे. हा कसला कुटुंब प्रमुख? ह्याचा भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता? प्रॉपर्टीचा हिस्सा मागत होता.
प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता. एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेला द्यायचा नव्हता. जयदेव ठाकरे कोर्टात गेले. मग जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंग मध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं कृपया करून मीडियावाल्यांना आत घेऊ नका, कारण का जयदेव ठाकरे जे बोलले कोर्टामध्ये या ठाकरे कुटुंबाबद्दल, कुठला मूल कोणी जन्म दिला हेच माहित नाही अजून ठाकरेंना, या ठाकरेंना इकडच्या कलानगरच्या. मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर? स्वतःच्या भावाला सांगणार काय? स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय? ऐश्वर्या ठाकरे कोण? एकदा ऐश्वर्या ठाकरेचं डीएनए चेक करा चला, म्हणजे महाराष्ट्राला खरं खोटं कळू दे. अरे आम्ही काय बोलत नाही, आम्ही लाच ठेवतो, मर्यादा ठेवतो, म्हणून तुम्ही काही बोलत राहणार काय? अरे स्टेजवर बोलताय, एकदा समोर येऊन बोला, गॅरंटी आहे परत जाणार नाही तुम्ही. कोणाला चॅलेंज देताय? मी चॅलेंज देतो ना. 16 तारखेला येतोय मी गुहागरात, जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे. मला बघायचं कोण काय करतो ते. हा भास्कर तर आम्ही संपवला. हा साला वाळू चोर, हा आम्हाला सांगतो नाच्या, कुठल्याही स्टेजवर गेला तर नाचायला लागतो. हा लीडर आहे काय ह्याच्या मतदारसंघामध्ये, गुहागर मतदारसंघामध्ये? मला एक झालेलं काम मला तुम्ही सांगायचं, मी ते काढणार आहे सगळं. म्हणजे इथे सांगून सगळंच काय उपयोग नाही, ते तिकडे जाऊन काढणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, मला भाषा बिघडवायची नव्हती. मलाही माझ्या मर्यादा कळतात. मी कोणाबद्दल काय बोलू शकतो आणि किती बोलायचं याला मर्यादा मला माहिती आहे. पण हे भास्कर जाधव सारखे भिकारचोट जोपर्यंत राजकारणात राहणार तोपर्यंत राजकारणाची पातळी अजून खालीच जात जाणार. कारण का बाळासाहेबांनी सांगितलंय, जो ज्या भाषेत तुझ्याशी बोलेल त्याच भाषेत तुला उत्तर द्यावं लागेल, तरच तू पुरुष. भास्कर जाधव, शेवटची वॉर्निंग आहे. वॉर्निंग वगैरे नाहीच, आता डायरेक्ट तुला जे करायचे ते कर. तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर. राणे साहेबांवर इथून पुढे एक शब्द जरी काढलास, निलेश राणे तुला शोधणार, एवढं लक्षात ठेव. जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं, आता नाही सोडत तुला. मग माझ्या आयुष्याचं काय वाटोळं व्हायचं ते होऊन जाऊ दे. मी काय आयुष्यभर राजकारणामध्ये काय निवडणुका लढवायला आलेलो नाही. नसेल नशिबात नाही लढवणार. लोकांनी नाही स्वीकारलं, परत एकदा पडील. पण तुझ्यासारख्या भडव्यांचं ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव. तुझ्यासारख्यांचं ऐकून घेणार नाही. आणि आमच्या दैवतावर बोलतोस तू, आमच्या राणे साहेबांवर. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं आम्हाला. बाळासाहेबांचा अधिकार आहे. तू कोण? म्हणून शेवटचं सांगतो, इथून पुढे सांगणार नाही, पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी. इथून पुढे फायनल येऊन सांगतायत पॅरिस्टर नागपाईंचा मतदारसंघ, मधु दंडवते साहेबांचा मतदारसंघ, आणि ही भाषा सुरेश प्रभूंचा मतदारसंघ, ही भाषा वापरायची. आणि आम्ही जर भाषा तीच वापरली तर तुम्ही आमची संस्कृती काढणार. हा तुम्ही आम्हाला वाईट सांगणार की नाही राणे असेच आहे. मग तो कोण? तो बाहेरचा आहे म्हणून? असं नाही चालणार. आणि मी तुम्हाला मगाचपासून सांगतोय, उद्धव ठाकरेला इथून जर हे थांबले नाही, आई बहिणीच्या शिवाय घालीन जर हे लोक थांबले नाही माझ्या साहेबांबद्दल बोलायचं तर. उद्धव ठाकरेला सांगतोय, तुझ्या या पुत्रांना सांभाळ, नाहीतर उद्याची सभा ही तुला आई बहिणीच्या शिवाय घालण्यासाठी असेल, एवढं उद्धव ठाकरे लक्षात ठेवा. माहिती आहे ना, खाजगीत सांगतो, काय इथे सांग नको. बटाचं नंतर सांगतो पूर्ण काय म्हणतात त्याला. दिवा विजलेला आहे, ते फडफड करायच्या अगोदर ती फडचालू आहे. उद्धव ठाकरे हे लोकसभेचा लागू दे, ते पॉलिटिकल कोम्यात जाते. एवढा प्रचंड पराभव त्यांचा या लोकसभेत हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही, तुम्हाला निकाल सांग. ते काय म्हणतात त्यांच्या व्यासपीठावरून, आम्ही कधीच भीक घातली नाही. हे उद्धव ठाकरे ते आहे किती त्यांच्याकडे आमदार?
2-5 आमदार राहिले असते ते काय आम्हाला सांगणार. म्हणून त्यांच्या गोष्टीला एवढं सिरियसली घेऊ नका. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांना रोखण्या ताठ बुलाकणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा. रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे. बोललो जे तेच केलंय करून दाखवले. शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. ठाकरे जाधवांच्या टीकेला निलेश राणेंचं जोरदार प्रत्युत्तर. राणेंचा दरारा उद्धव ठाकरे मोडू शकले नाहीत, दीपक केसरकरांचं विधान. आणि निधी कुरतडणाऱ्या उंदरांना ठेचणार, बबन साळगावकर आक्रमक. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.